तर मोंडमध्ये इकडे गाडी थांबली आपल्या. गाडी थांबली ह्या ST साठी. शाळेतली मुलं उतरतात. त्याची परीक्षा चालू म्हणून येत नाही तो मुंबईत, नाही तर इलो असतो. मध्ये आपले माझे परम मित्र हा शरद गाडी साहेब दर्शनचे नमस्कार संचालक. हा त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने आपण एवढ्यापर्यंत बरोबर. भैराई देवीच्या आशीर्वादामुळे. गोंधळ झालो, समोरून ST इली आणि एकदम टर्निंगलाच असं चला सुटली. तुफानी गर्दी आहे. असं बघा आता सगळेजण ही गाडी आहेत ना, लाईनच लागली आहे पूर्ण. मंडळी हातखांबाच्या पुढे आलोय आणि या ठिकाणी बघा कॉन्क्रीटचं काम चालू आहे. ही पेवर मशीन आहे मोठी. तर आता चला जेवण घेऊया, भूक लागली आहे. तर पहिली बस महालक्ष्मी ट्रॅव्हल्स. नेक्स्ट स्टॉप असं जोगेश्वरी. तर शंकरवाडी. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नागळकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मंडळी आपण पुन्हा एकदा मुंबईला चाललोय आणि यावेळी आपण प्रवास करतोय नवलादेवी बसने. तर ही बस बापर्डे, मोंड, नाडन, त्याच्यानंतर पडेलवरून आंबेरी पुलावरून राजापूरमध्ये एंटर करते कात्रादेवीवरून आणि मग नंतर मुंबई गोवा हायवेला जॉईन होते. तर असा हा पूर्ण प्रवास असणार आहे. एक वेगळा रूट आहे. रेग्युलर आपण सावंतवाडी विरार, त्याच्यानंतर देवगड विरार अशा बसने आपण प्रवास केलेला. तर यावेळी आपण एका वेगळ्या रूटने प्रवास करतोय. तर हे आतले रूट बघायला नक्की मजा येणार. नेहमी मी सुकांतदादांकडून सीट रिझर्व करतो, पण यावेळी समर्थने माझी सीट बुक केलेली, समर्थ राणे. तर मी त्याचा नंबर आणि त्याचं कार्ड मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. जर तुम्ही मोंड, बापर्डे, विजयदुर्ग, पडेल, नाडन या गावातील जर असाल, विरार टू मोंड वगैरे तुम्हाला यायचं असेल तर समर्थला नक्की कॉन्टॅक्ट करा. त्याचा नंबर मी पूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आता आपण बसमध्ये प्रवास एन्जॉय करूया. आता जस्ट बापर्डेवरून निघाली आहे. तर पुढे मोंड लागणार, मोंड नंतर नाडन, असा आपला पूर्ण हा प्रवास असणार आहे. आता आपण मोंडमध्ये असो आणि तर मोंडमध्ये इकडे गाडी थांबली आपल्या. गाडी थांबली ह्या ST साठी. कारण या गावात रस्ते एवढे अरुंद असतात ना की दोन गाडी सुटत नाही मोठे. तर त्याच्यासाठी आम्ही इकडे थांबलो. ही परत रिटर्न येते रे गाडी. तोपर्यंत यायचं थांबा गोया नाही. मग अजून एक गाडी असा, दोन गाडी असतात. टायमिंग नाही, आम्ही जाऊ पण वरती, असं विषय आहे. दोन बस साठी थांबायचं लागतं कारण गाडी पास होत नाही दोन्ही पण. आपण या मोंडच्या अरुंद रस्त्यावरून चाललो. एकदम भरपूर अरुंद असं रस्ता असा आणि ड्रायव्हिंग करतात केदार दादा आणि त्यांच्यासोबत असं गाडी. तर हे दोघंजणं पण इकडचेच असतात या गावातले. हे आपलं देवगडचं पट्टो आणि पूर्ण हापूस आंब्यांसाठी प्रसिद्ध असतात. आणि बघ बाजू पूर्ण आंब्याची कलमांची बागे असतात आणि अगदी छोटो अरुंद रस्तो असा. आणि इकडे कलम म्हणजे सर्वस्व असल्यामुळे शक्यतो कोण कलम वगैरे तोडत नाही. त्याच्यामुळे कदाचित या रुंदीकरण वगैरे थांबलं असतं कारण त्याच्यावरच पूर्ण वर्षाचा त्यांचा बजेट असतात. त्याच्यामुळे कलम वगैरे कोण तोडत नाही. छोटीशी घाटी असा आणि त्या घाटीतून आपण चाललो. आजूबाजू कलमांचे बागवा असतात.
आणि पूर्ण हॉर्न मारत चाललो, कारण समोरून गाडी येली तर साईड देऊ अजिबात जागा नाही हा. मोठी गाडी येली तर भरपूर प्रॉब्लेम होत, म्हणजे एकदम खासून गाडी घेतलेली. अगदी इंचभराची गॅप असत कदाचित दोन गाड्यांमध्ये, आणि चढाव असा लोडच्या गाड्यांका वगैरे भरपूर हाल होत असतले. आणि आंब्याचे आणि फांदे बघा असे पूर्ण घासून जातातच. भैराई देवीचं मंदिर असा इकडे आणि मुख्य गेट. तर या ठिकाणी आपण अगरबत्ती लावून थांबलो. तर या साईडने सगळे जाणारे बसेस असतात ते भैराई देवीच्या इकडे अगरबत्ती वगैरे लावून पाया पडत मगच जातो. तर आता गाडी दादा उतरतात आणि ते अगरबत्ती वगैरे लावतात, त्याच्यानंतर मग आपण निघतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्या अशी ना काही ठिकाणी अशी देवस्थानं असतात, त्या ठिकाणी पाया पडून अगरबत्ती लावून मगच गाडी निघतात. तर आपल्या देवगड साईडला दिरबादेवी, कापीचा देव, त्याच्यानंतर पुढे आदिष्टी माता, मुंबई गोवा हायवे. तर असे सर्व भैराई देवीच्या मंदिराच्या इकडे आपल्या गाडीचे मालक भेटलेत. दादा नमस्कार, तुमचं नाव कसं? माझं नाव दत्ताराम तांबे. दत्ताराम तांबे, ओके. नवला देवी ट्रॅव्हल्सचे मालक, ओके. तर दादा मला सांगा, या साईड आता गावात नाही ना तुमचे एक बसेस चालू असतात, त्याचा रिस्पॉन्स वगैरे कोणत्या प्रकारे असतात? चांगला आहे, गावाल्याने आपल्याला सपोर्ट चांगला केलेला आहे. ओके. त्यामुळे परत आम्ही आलोय गावाल्याने भेटायला, बरोबर, त्यांचा हाल हवाला जाणवायला. ओके. तर आम्ही आता भेटून आपण परत चाललोय मुंबईच्या दिशेने. परत मुंबईला चाललाय, ओके. परत एक उद्याचा प्रोग्राम आहे इकडे. हो, उद्या कात्रा देवीची आपली जत्रा वगैरे आहे ना, जत्रा चालू आहे, ते पण आम्ही आस्वाद घेतो जरा. ओके, बरोबर. आणि बापडे गावाने आपल्याला भरपूर सपोर्ट केलाय, बरोबर, लोकांनी. बापरडे, मोंड, त्याच्यानंतर इतर सर्व असे ग्रामस्थ आपल्याला भेटले सर्व, बरोबर. त्यांच्या मदतीने आपण बापडे गावापर्यंत जागा आपली गाडी नेली आहे. चांगला प्रतिसाद आहे. त्या प्रतिसाद मध्ये आपले माझे परम मित्र शरद गाडी साहेब दर्शनचे नमस्कार संचालक, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने आपण एवढ्यापर्यंत. बरोबर, भैराई देवीच्या आशीर्वादामुळे. धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिलीत. भेटू आपण परत नक्की. चला, हो आपण पूर्ण आता बसमध्ये जाऊया. शाळेतली मुलं उतरतात. मगाशी मोंड हायस्कूलच्या त्याचं गाडी थांबलेली ना, तर त्यावेळी बस त्यांची उशिरा होती म्हणून ती या गाडीमधून येणे. अजून एक जण असा, तू काय उतरतेल? पुढे नाव काय, स्टॉपचं नाव काय? हा, धनगरवाडी, ओके. त्या स्टॉपला उतरतात. भरपूर जण होती, सगळी आता उतरली. देव पण आता पुढच्या सीटवर, पुढच्या स्टॉपवर उतरतो. त्याची परीक्षा चालू म्हणून येत नाही तो मुंबईत, नाही तर इलो असतो. चला, गोंधळ झालो. समोरून एसटी इली आणि एकदम टर्निंगलाच असं. गाडी आम्ही मागे घेतो. ह्यो एक मोठा यासाठी प्रॉब्लेम, रस्ते बघा किती अरुंद असत. हा, याच गाडीमुळे आपण थांबलेलो. दोन बसेस होते, एक बस मगाशी गेली, त्या बससाठी आम्ही मोंड हायस्कूलच्या ते थांबलेलो. आणि ही बस पुढे येणार होती, त्यासाठी आम्ही थोडं पुढे पुढे येत होतो हळूहळू. तर इकडे बघा, रस्त्याच्या खाली उतराकच चान्स नाही, कातळ असा पूर्ण. या भरपूर डेंजर काम. चला, सुटली. सगळे गावातले असत, गावातलेच ना सगळे. आता कुठली बस बी जेवची नाही ना, आता काय ना, आता सुटलो आपण. आता बापरडे, मोंड, त्याच्यानंतर नाडन मध्ये येईल. नाडन ना या, ओके, नाडन शाळेकडे येईल. तर आता आपल्याकडे सीट नाहीत, आपल्याकडे सीट डायरेक्ट पडेल असत. आणि नंतर गाडी पूर्ण पॅक होतली ती कात्रा देवी, कारण आज कात्रा देवीची जत्रा असा. इकडे काय आपले पॅसेंजर वगैरे नाहीत, पण पार्सल वगैरे असतात, तर ती पण पिकअप करूची असतात. चला, आता आपण देवगड विजयदुर्ग रस्त्याक लागलो. ह्यो रस्तो आपला जो लेफ्टला
जामसंडे देवगडला जाता आणि आपण आता जाता राईटला. दादा माका सांगा तुम्ही किती वर्षात गाडी चालवता? तरी 6-7 वर्ष झालं. 6-7 वर्ष. ह्याच्या आधी म्हणजे आता ही नवला देवी आपली 1 वर्ष झाली चालू. त्याच्या आधी भैराई देवी होती. त्याच्या आधी कोणत्या ट्रॅव्हल्सवर होतात? रामेश्वर ट्रॅव्हल्स. म्हणजे आपल्या आचऱ्यावरून येतात ती. ओके, म्हणजे आपल्या कोकण पट्ट्यातच होता. बरोबर, चांगला असा. आणि त्याच्यानंतर मग आर्या ट्रॅव्हल्स. ओके, तर भरपूर ट्रॅव्हल्स चालूचा अनुभव असा. तिकडे रिव्हर्स घेऊच्या. इकडे काय पॅसेंजर असतात का? ओके, पार्सल आहे करूचा. तर सामान असा ता देवचा असा वाड्यामध्ये थांबली असा बस. आणि इकडे पार्सल वगैरे सर्व घेतात. जर तुमका पण पार्सल देऊची असतील या बसमध्ये विरारपर्यंत, म्हणजे या मुंबईमध्ये साधारण मुंबईमध्ये आपण भांडूपवरून जाता की भांडूपवरूनच ना? ओके, तर भांडूपवरून ही बस जाता. तर त्या साईडला जर तुमची पार्सल वगैरे द्यायची असेल, मुलुंड, भांडूप, जोगेश्वरी, त्याच्यानंतर बोरिवली, विरार या साईडला पार्सल असतील तर देऊ शकतास. या बसला कॉन्टॅक्ट करा. श्री भैराई दर्शन नवला देवी ट्रॅव्हल्स. तर सगळा लिहून वगैरे घेतात रेकॉर्ड, कारण प्रत्येक त्यांचे नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट करून त्या डेस्टिनेशनला ते सर्व पार्सल पोच करूचे लागतात. मी आता माझ्या सीटवर बसलो आहे आणि सीट एकदम मस्त कम्फर्टेबल असतात. इकडे आपल्या एक चार्जिंग पोर्ट पण असा, त्याच्यानंतर वरती रीडिंग लाईट पण असा, कर्टन्स वगैरे देखील असतात. विंडो वगैरे मस्त एकदम स्पेशियस, चांगली हवेशीर. बाकी ओव्हरऑल क्वालिटी एकदम मस्तच असा. तुमका जर या बसने प्रवास करत असेल तर नक्की करा. आणि एक सांगूचा खरा कारण म्हणजे जे मोंड, नाडण, वाडा या साईडचे जे सर्व लोक असतात ना, कात्रादेवी साईड, त्याच्यानंतर आंबेरी पूल वगैरे, तर या साईडच्या बसेस म्हणजे या साईडचे जे लोक असतात त्यांना अतिशय बेस्ट ऑप्शन असा ह्यो. कारण जर तुम्ही ट्रेनने वगैरे येलात ना, तर ट्रेनने तुमका इकडे रेअरली बसेस असतात, प्लस रिक्षा वगैरेने पण असतात. पण जरा खर्चिक विषय होता. यापेक्षा डायरेक्ट आपण मुंबईत बसलो, विरार, बोरिवली साईडला, भांडूपला, खय, पनवेलला, ठाणा वगैरे, तर डायरेक्ट आपल्या गावात येऊक होता. जो आपलं पूर्ण आपण स्टेशनला जातालो, त्यांना ट्रेन पकडतलो लोकल, त्यांना परत आपली गावागावची ट्रेन पकडतलो, तिकडून परत रिक्षा, परत बस, परत रिक्षा, ह्यो सगळं त्रास तो सगळं त्रास असतं. त्याच्यामुळे ह्यो बेस्ट ऑप्शन असा. नक्की या बसने प्रवास करा. इकडे चार्जिंग पोर्ट पण असा, त्याच्यानंतर बॉटल होल्डर पण असा गुड कंडिशनमध्ये, वरती रीडिंग लाईट असा, त्याच्यानंतर आपले कर्टन्स देखील असतात. आणि सीट क्वालिटी पण चांगली असा, म्हणजे क्लीन असा. आधी मुळात पहिली गोष्ट म्हणजे ग्लास वगैरे देखील व्यवस्थित क्लीन केलेली असा. सामान ठेव जागा असा आपल्याकडे वरती. आणि आता ही जी लाईट वगैरे असते ते आपण नंतर बघूया रात्री. तर आत्ता आपण इलो पडेल कॅन्टीनला. आपण आता पडेल कॅन्टीनला असो. इकडे जो ह्यो लेफ्टला रस्ता जातो तो विजयदुर्ग जाता, राईटला रस्ता जातो तो आपलं तरळेक जाता. तर आपण राईटचाच रस्त्याने जातालो, पण पुढे स्ट्रेट न जाता आपण परत लेफ्ट घेऊन आंबेरी पुलाच्या साईडला जातालो. आणि इकडे आपली बस उभी असा नवला देवी. तर या ठिकाणी देखील पॅसेंजर असतात, तर ते आपण पिकअप करतो. तर बघा पॅसेंजर सगळे सामान वगैरे आतमध्ये टाकून मग नंतर आपण इकडून निघतालो. इकडे पुढे ह्यो आंबेरी चेकपोस्ट ना? ओके, तर आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचो चेकपोस्ट. याच्यानंतर आपलं पुढे रत्नागिरी जिल्हा ब्रिज नंतर. तर आज कात्रादेवी जत्रा असल्यामुळे हे बघा भरपूर सगळे गाड्या जातात आणि आपली पण बस त्याच ठिकाणी पूर्ण पॅक होतली आहे. तर आपण आता आंबेरी पुलावरून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एंट्री करतोय. वाव, आपण रत्नागिरी जिल्ह्यामधून आता कात्रादेवी वगैरे करत तिकडून मग आपण राजापूरला बाहेर पडणार. सुंदर असा व्ह्यू आहे.
कात्रा देवीवर. बघा इकडे सगळा पार्किंग वगैरे असा. आणि आता तुफानी गर्दी, दोन्ही बाजूने पूर्ण सगळा पार्किंग पॅक. आज भरपूर मोठी जत्रा. आता तरी गर्दी कमी वाटतं, पण अजून थोडंसं काळोख पडलं काय फुल गर्दी होते. तुफानी गर्दी असं बघा. आता सगळेजण ही गाडी आहेत ना, लाईनच लागली आहे पूर्ण. भारी. गाडी यांचे मित्र असतात मनोज. ऐसरचे इकडेच असतात काय, कात्रा देवीचेच असतात. ही पुढे बस असतात ती पण मला वाटतं यात्रा स्पेशलच असते. आणि ह्यो रस्तो आता केलाय ना, कारण मी 2 महिन्यापूर्वी गेलेलो आहे, त्यावेळी फुल रस्तो खराब होतो या ठिकाणी. तर आपण आता कात्रा देवीच्या मेन स्टॉपकडे गेलो. मागे देखील तिकडे पूर्ण जत्रेचं या टोस्ट आपण तिकडून आतमध्ये मंदिर होता. तर राजापूर इथून 25 किलोमीटर आणि लेफ्ट साईडला जो रस्ता गेला तिकडून रत्नागिरी 70, पावस असा 55 किलोमीटर. आणि इकडे बघा सगळे तुफानी टेम्पो, सगळे 2 व्हीलर 4 व्हीलर फुल पॅक होऊन जात होतं तिकडून. मोठी जत्रा आहे या रत्नागिरी जिल्ह्यातील. वाव, सुंदर असं बीच असं इकडे बघा. आपण आता रत्नागिरी जिल्ह्यात असो. वाव, इकडे होडी वगैरे असं सगळे लागलेले, मस्त सुंदर. इकडे नेट वगैरे काय केलं माझ्यामध्ये काय करतात काय माहिती. तिकडे खूप मस्त वाटतं व्ह्यू, सुंदर. या बीचला एकदा इकडे मस्त फिरू घेऊ कवा. मंडळी पंगेरी गावात इलव आणि इकडे आपले ट्रॅव्हल्स उभे असतात आणि बाजू व्ह्यू बघा, अतिशय सुंदर असं समुद्राचं व्ह्यू. मगाशी आपण ज्या ब्रिजवरून इलाव ना, तर त्या ब्रिजच्या इकडे मस्त भारीच वाटतं व्ह्यू. इकडे एक सीट येऊची असा आणि इथून आतमध्ये अनसुरे गाव असा. डिझेल भरून थांबली असा गाडी. इकडे आता आपण डिझेल भरून निघतलो. ॲक्च्युली कोणतं रूट आहे तो माका पण माहिती नाही. अजून आम्ही आता रत्नागिरी जिल्ह्यातच फिरतो आणि हायवे काय लागतलो होता बघूया. तर इकडे आता डिझेल वगैरे भरून मग आता गाडी पूर्ण आपल्या विरारपर्यंत जातली. अरे हो बाजू, गाडीवर येता उडी मारू का. राजापूरला पोचलो आणि आता पुढे आहे राजापूरचा मोठा ब्रिज. तर मुंबई गोवा हायवेला आपण इकडे आता जॉईन होतोय. 2 वाजता आपण बापरडेवरून निघालेलो आणि आता 5 वाजले राजापूरला पोचतो. इकडून आता मग पुढे आपला आहे तोच रेग्युलर रूट चालू होणार. आणि बघा सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय संध्याकाळच्या वेळेला राजापूरच्या ब्रिजचा. वाव, राजापूर बाजारपेठ. इकडून आपला लेफ्ट साईडचा रस्ता राजापूर बाजारपेठेमध्ये जातो आणि आपण आता राजापूर सिटीमध्ये आलो आहे. तर इकडे आता बघूया आपल्याला काही सीट्स वगैरे आहेत का, कारण आतल्या आपण रूटने आलो तिकडे जास्त सीट आपल्याला भेटल्या नाही. कात्रा देवी एक एक्सपेक्टेड होतं जत्रा असल्यामुळे गाडी फुल होईल अशी आमची सर्वांची अपेक्षा होती, पण तिथे काहीच सीट मिळाल्या नाहीत. सर्वजण जत्रेसाठी थांबतात. काही सीट्स होत्या त्या कॅन्सल झाल्या. तर आता इकडे पुढे आपल्याला सीट्स बघाव्या लागतील. राजापूरला इथे आता सीट्स भरत आहेत, म्हणजे बहुतेक गाडी या ठिकाणी इथे पॅक होते. पूर्ण गावातून सीट खाली होत्या. नेमक्याच काहीच ठिकाणी फक्त 4 ते 5 सीट भरल्या. इकडे मात्र आता गाडी पूर्ण भरत जाईल. तर आता पुढे बघूया लांजा मठ वगैरे हातखंबा इकडे सीट्स काय मिळतात. तर फायनली आपण आता रुटीनला लागलो. तर राजापूर आता सोडला आणि सीट्स वगैरे पण मोस्टली गाडी आता भरलेली असं, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त सीट्स मिळाली आहेत. पुढे आता बघूया लांजा मठ वगैरे काय मिळतात का, पाली वगैरे. तर आता केदारदादाच गाडी चालवतात. त्याच्यानंतर इकडे पिकअप जवळ ते पण त्याचं काम करतं. ते क्रॉसिंगला येईल, म्हणजे आता जी समोरून नवला देवी ट्रॅव्हल्स येतली तर त्या ट्रॅव्हल्समधून परत ते गावात घेतले रिटर्न. आणि गाडीदादा पण आता थोडा रेस्ट करतले, कारण भरपूर पार्सल्स वगैरे होती. त्याच्यामुळे आता याच्या पुढे काय आता पार्सल एवढी नाही, आता फक्त काय ड्रॉपिंगची असतील तेवढी.
तर चला आता आपण पुढे ट्रॅव्हल्सची मजा घेऊया प्रवासाची. लांजा बाजारपेठेमध्ये येलो. तर आता लांजामध्ये एक 5 ते 6 सीट असतात. ॲक्च्युली मला पण माहिती नाही किती सीट असेल ते. तर इकडून आता सीट्स वगैरे पॅक झाली आहेत. माझ्या मते पूर्ण पॅक झाली आहे गाडी. थोडीशी सीट खाली असतले पण मगाशी अर्धी गाडी खाली होती, तर आता भरली आहे बहुतेक. तर चला इकडून आता आपण काळोख पण पडलो, 6:30 वाजले. त्याच्यामुळे आता आपण नाईटचा ड्राईव्हचा व्ह्यू बघूया. तर ती तुम्ही आता मजा घेवा. आपण आता पालीच्या पुढे असावं. लांजामध्ये लास्टचा पिकअप आणि इकडे काम चालू असं आहे बघा. यासाठी पूर्ण फिलिंग वगैरे चालू असतं, त्याच्यामुळे रोडची कंडिशन खूप खराब असा. आणि त्याच्यामुळे सगळे धूळ वगैरे बघा. हे 2 व्हीलरवाले, त्याच्यानंतर समोरून बारके 4 व्हीलरवाले खूप हाल होतं तर त्यांचे. तर आता पुढे बघूया रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे असतात ती. तर आता नाईट ड्राईव्हची एक मजा म्हणजे ज्यांका कोकणातल्या बसेसने किंवा बसमधून प्रवास करूक आवडता, तर त्यांच्यासाठी खास की आता काही वेळानंतर म्हणजे भरपूर रात्री लेट जेवल्यानंतर बसेस वगैरे चालू होती. त्याच्यानंतर रोडची कंडिशन पण आपण मुंबई गोवा हायवेचे तुमका दाखवणार असो. पण सध्या रोडची परिस्थिती बघाई पालीच्या पुढे आणि हातखंब्याच्या पाठीमागे अशी खूप खराब अवस्था असा रोडची. हेवी ट्रक वगैरे असतात त्यांचे तर भयानक हाल. मंडळी हातखंब्याच्या पुढे आलो आहे आणि या ठिकाणी बघा कॉन्क्रीटचं काम चालू आहे. ही पेवर मशीन आहे मोठी, जवळपास 2 ते 3 कोटी या मशीनची प्राईस आहे. आणि या मशीनची अशी एक खासियत आहे की ज्यावेळी आपला 100 मीटर 200 मीटर असा पॅच रेडी होतो, तर त्यावेळी एकत्र कॉन्क्रिटीकरण केलं जातं. तर आता इथे पुढे बघा लेफ्ट साईडला पूर्ण कॉन्क्रीट केलेलं आहे. आपण आता निवडी फाट्याच्या इथे आहोत. तर या ठिकाणी म्हणजे हा मे महिन्याच्या आसपास आपल्याला एक लेन तरी मिळेल कंप्लीट. बाकी ही जो जुना रोड आहे त्याची परिस्थिती अतिशय खराब आहे, म्हणजे तो रिपेअर केलेलाच नाही आहे. अगदी म्हणजे जुना रोड इथे बघा हा खोदलेला आहे, पण त्याच्या बाजूचा उजव्या बाजूला जो रस्ता आहे तिथे तर पूर्ण धूळ आणि मातीच आहे. तर मला वाटतं हा मे महिन्यापर्यंत होईल कदाचित हा पोर्शन. तर याच्या पुढे देखील आपण मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स तुम्हाला देत राहणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा. आपण आता संगमेश्वरच्या मागे आहोत आणि मागच्या वेळी आपण जी मुंबई गोवा हायवेची व्हिडिओ बनवलेली अपडेटची, त्यावेळी इथे काम चालू होतं आणि आता बघा भरपूर कटिंग वगैरे झालेलं आहे ना. ऑलमोस्ट जे रोडच्या लेवलचं पेवमेंट आहे तर ते कंप्लीट होत आलं आहे. म्हणजे इथे आता मला वाटतं ही लेवलिंग करून कॉन्क्रिटिंगचं देखील काम होईल. भरपूर फास्ट आणि काम चालू आहे, स्पीड. मला वाटतं मे महिन्यापर्यंत नक्कीच आपल्याला एखादी तरी लेन संगमेश्वर टू लांजापर्यंत बघायला मिळेल. लांजा टू पत्रादेवी गोवापर्यंत रस्ता पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर संगमेश्वरपासून चिपळूणपर्यंत देखील मधले लेन्स चालू झालेले आहेत. हे बघा आता लेवलिंग झालेलं आहे आणि खडीकरण देखील झालं आहे. त्याच्यात फक्त आता कॉन्क्रीटचा लेअर एक बाकी आहे जो फायनल असतो आपला. संगमेश्वरच्या पाठीमागे बघा इकडे या ब्रिजेसचं काम देखील फुल नाईटमध्ये देखील चालू आहे आणि युद्धपातळीवर काम चालू आहे. म्हणजे प्रगती तर आहे कामाची भरपूर. कारण ज्यावेळी आपण दिवाळीच्या
लॉकडाऊनच्या वेळेला रोडचे अपडेट घेतलेले. त्यावेळी काम चालू झालेलं नव्हतं, पण आता या 2 महिन्यांमध्ये भरपूर फरक पडला आहे. आता हा जानेवारी चालू आहे आणि मोस्टली बरं सोनगिरीमध्ये आहोत. सोनगिरी संगमेश्वरच्या मागचा स्टॉप आहे हा सोनगिरी. त्याच्यानंतर आपण थोड्याच वेळात संगमेश्वरमध्ये एंटर करू. आणि इथे बघा, आता काळोख्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण या ठिकाणी इथे कटिंगचं वगैरे काम झालेलं आहे आणि राईट साईडला कॉन्क्रीटचा लेअर नाही, खडीकरण झालेलं आहे. त्याच्यावर फक्त कॉन्क्रीटचा लेअर एक बाकी आहे. आणि हा आपला जुना रोड आणि राईट साईडला आहे तो भराव केलेला नवीन रोड. भरपूर प्रगती आहे, म्हणजे बरं वाटलं जरा बघून. मी मागच्याच महिन्यात बसने आलेलो, त्यावेळी देखील अतिशय बिकट परिस्थिती होती, म्हणजे पॅचेस भरत होते, पण 1 महिन्यामध्ये देखील भरपूर प्रगती आहे. संगमेश्वर नंतर फुल सुसाट, म्हणजे लास्ट टाइम देखील असाच रस्ता होता, 1 लेन झालेली होती पूर्ण. आता देखील 30 लेन कंप्लीट आहे. फक्त बाजूची जी पेवमेंट आहे त्याचं लेवलिंगचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी देखील कॉन्क्रीटचा रस्ता होईल लवकरच. कारण ती जी पेवर मशीन आहे ती ज्यावेळी आपला 100, 200, 300 मीटर असा रस्ता कंप्लीट होतो, तर त्यावेळी ती पूर्ण पेवर मशीन आणली जाते आणि कॉन्क्रीटचा टप्पा पूर्ण केला जातो. तर लांजापासून आपले ड्रायव्हर चेंज झालेले आहेत. तर पापर्डेपासून लांजापर्यंत केदार दादाने गाडी आणलेली. आणि आता तुमचं नाव काय? सचिन पाकळकर. पाकळकर, ओके. तर ते लांजाचे असत आणि तर ते आता गाडी हॉटेलला जेवपर्यंत तिकडे थांबवतो. आता आम्ही संगमेश्वरच्या पुढे असो, आरवलीच्या आसपास आपण जेव थांबतलो. आणि आपल्यासोबत असं त्या गाडीचे पिकअप मॅन जॉन, यांची ओळख मी मगासपासून करून देत होते, पण दादा भरपूर बिझी होते. कारण अगदी आपण लास्टचा पिकअप पालीत केला ना, पालीपर्यंत पिकअप पार्सल सगळा चालू होता आणि आमचं अशी अपेक्षा नव्हती की गाडी फुल होईल. कारण तिकडे आपल्या 5-6 सीट फक्त होत्या आणि 5-6 सीटवर गाडी आपली राजापूरपर्यंत इलेली. तर आता नंतर फुल झाली तर चांगली गोष्ट नाही. तर कसं ही एमटी गाडी पूर्ण या रोडने नेऊ परवडत नाही बसवाल्यांका पण आणि सगळ्यांका पण आर्थिकदृष्ट्या. आणि आपले गाडी भाऊ, त्यांचं पण पार्सलचं काम झालेलं, त्यामुळे ते आता बसलेत शांत. पहिला आपल्या ड्रॉपिंग पनवेल, ओके. अजून जेव्हा थांबूची आहे गाडी. आणि आपल्याकडे इकडे अजून वाड्याचे एक व्यक्ती असत, तर त्यांना केबिन मध्ये बसाक आवडतं म्हणून आमच्यासोबत बसले आहेत. हा, राजा परब, यांका तुम्ही ओळखत असताल. वाड्यामध्ये तुमचं दुकान आहे ना ताई? सर, वाड्यात येतं जो तिठवा, तर जो नाडलला वगैरे रस्ता जात आहे त्यांचं दुकान आहे. तर ते पण केबिन मध्ये येऊन बसलेत. आम्ही एकत्र असो, भरपूर मजा येतात, गजाली मारत जातो. असोच आम्ही प्रवास करतलो. आणि केदारदादा वरती झोपलो असा, तर तो आता जेवल्यानंतर गाडी घेत. तर थोड्याच वेळात गाडी जेवण थांबतली हॉटेलला. हॉटेल न्यू वृंदावनला गाडी थांबते आणि इकडे सर्व जेवणाचे आयटम्स आहेत, व्हेज, शाकाहारी, नॉन व्हेज, रोटीमध्ये, चायनीजमध्ये. तर आपण इकडे थाळीमध्ये मागवलं आहे व्हेज थाळी. तर आता बघूया आपली ऑर्डर कधी येते ती. तर आपली व्हेज थाळी आलेली आहेत. 2 रोटी आहेत, राईस, त्याच्यानंतर पापड, लोणचा, डाळ आणि मला वाटतं मुगाची भाजी आणि बटाट्याची भाजी आहे, सोबत कांदा, लिंबू. तर आता चला जेवण घेऊया, भूक लागली आहे बघ. जेवण आपण आता निघालो आणि पुन्हा एकदा केदारदादा गाडी चालू बसला. आता पनवेलपर्यंत ना दादा, पनवेलपर्यंत. त्याच्यानंतर जॉन, तर नवलाई ट्रॅव्हल्स आहे आपली, परत रिटर्नची आहे. त्या रिटर्नमधून परत गावात जाणार ना, परत गावात जाणार. त्याच्यामुळे तो आता फक्त काय 1-1.5 वाजेपर्यंत असतो. राजू काका पण थोड्या वेळानं आराम करतील मागे जाऊन, होय ना. तोपर्यंत ते केबिनमध्ये बसले आहेत. आणि गाडी, तर ते देखील या सीटवर असं त्यांची सीट, तर त्या सीटवर आराम करतले. आणि मी ऐसर बसतले, या जे गाडीत बसले आहेत तैसं. सचिन दादा आराम करू गेलेत, कारण त्यांच्यानंतर पहाटे 4 नंतर परत मुंबईमध्ये ड्रायव्हिंग करूचा असा. तर ह्याच्या पुढे आपण तुमका मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स देतलो. पुढे रोस्तो कसो, चिपळूण, परशुराम घाट, खेड, त्याच्यानंतर पुढे मानगाव वगैरे, महाड, पोलादपूर. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलेलो, पण महिन्याभरानंतर काय परिस्थिती असा ती पण तुमका दाखवूया. तर आपण केबिनमध्येच बसतलो खास तुमच्यासाठी. आवरड्यामध्ये बघा इकडे कॉन्क्रीटचं काम चालू असा, पोकलेन वगैरे, पेवर मशीन. आणि या ठिकाणी मागे देखील पूर्ण रस्ता झालो, क्युरिंग चालू असा, कोणी वगैरे टाकलेले असत. मस्त
म्हणजे बहुतेक आपला रोड होता आणि फुल डे नाईट काम चालू असतं तुफानीमध्ये. भारी वाटलं जरा बघून. आपली ग्लास पण समोरची क्लीन झाली आहे मंडळी. आता अजून एक विषय की आपल्या खास आपले म्हणजे भरपूर व्हिडिओ कोकणातले जे बसेस ज्यांना आवडतात प्रवास करू तर ते बहुतेक जण आपले व्हिडिओ बघतात आणि बहुतेक आपले सबस्क्रायबर असतात. तर त्यांच्यासाठी खास आपण आता जे रिटर्नचे गाडी असतात येणारे आपले ट्रॅव्हल्स तर त्यांचं देखील शूट करतलं. नवला देवी तर असतलेच पण बाकी इतर देखील सर्व बसेस असतले. तर तुम्ही देखील कमेंट करा की तुमका कोणती बस आवडतात. त्याच्यानंतर तुमचे कोण मित्र वगैरे असतात ड्रायव्हर असत किंवा कोणते त्या बसने प्रवास करत होते तर नक्की सांगा आणि कमेंट देखील नक्की करा. तर आता बघूया. आता चिपळूण क्रॉस केल्यानंतर परशुराम घाट नंतर मला वाटतं खेड पोलादपूरपासून चालू होतील. तर आता बघूया आपल्याला कोणकोणत्या बसेस क्रॉसिंग होत आहेत त्या. आपण आता चिपळूणला पोचलो आणि चिपळूणमधली रोड कंडिशन सांगते पण इकडे बघा आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी लाईव्ह चालू असा. रोहित स्पोर्ट्स वेंगुर्ला आणि रणझुंजार वैभववाडी आता 2 टीम फायनलमध्ये गेले आहेत. तर हे आता मी लाईव्ह पण बघतो बसमध्ये. आपली बस चालू असा ट्रॅव्हलिंगमध्ये असो तरी पण क्रिकेटचा वेळ काय कमी होत नाही. राजू दादा देवगडचे असतात वाड्यातले क्रिकेटचा भयंकर वेळ असा मस्त. तर पुढचे अपडेट तुमका आम्ही सांगू कोणती टीम जिंकतात ती तुम्ही पण लाईव्ह बघायलाच असताना व्हिडिओ. आणि ही व्हिडिओ मी नंतर परवा पोस्ट करतले साधारण सोमवारी किंवा मंगळवारी. चला आता आपण चिपळूणच्या रोडच्या कामाचे अपडेट्स घेऊया. चिपळूणमध्ये येलो आणि चिपळूणमध्ये देखील ह्या ब्रिजचा वगैरे काम चालू होता पिलर्सचा आणि या सर्व्हिस रोडचा झालेला होता काम मागच्या वेळी. आता पुढे एक आपण डायव्हर्जन घेतलं की थैसर रस्तो बघूया. मागच्या तर भरपूर खराब रस्तो होतो आणि आता बघूया काय कंडिशन आहे. बाकी इकडे पिलर्सचं वगैरे काम चालू होतं फुल स्पीडमध्ये आणि आता नाईटला काम बंद असं पण मागे चालू होतं तिकडे JCB वगैरे होते आणि शटरिंगचं वगैरे काम चालू होतं. इकडे बघा इथून ह्या जो डायव्हर्जन आहे ह्या डायव्हर्जनचा इथून रस्तो खराब असा. तो पूल आपण वाशिष्ठी नदी तो ब्रिज क्रॉस करेपर्यंत एवढं रस्तो खराबच होता. किंवा आता कधी सुद्धा काय माहिती. वाहतूक चेक नका आता क्रॉस झाला 10 रस्ता केला आहे. लास्ट टाईम इथे भरपूर खराब अवस्था होती रोडची. तर तो लेफ्ट साईडने रस्ता येत होता. आता राईट साईडचे आता सर्व्हिस रोडचा बनवला आहे लोकांनी पॅचअप केलं आहे. त्याच्यामुळे पटकन आम्ही चिपळूण क्रॉस केलं आहे. आता पुढे वाशिष्ठी नदीचा ब्रिज तर या ब्रिजवर बघूया. तिथे देखील मागच्या वेळी म्हणजे पूर्ण जे वरचं डांबर होतं लेअर तो पूर्ण उखडलेला. तर आता पण आहे बघा आता हे पॅचवर्क केलेलं आहे या ठिकाणी. त्यामुळे भरपूर आता पुढे परशुराम घाटात बघूया काय परिस्थिती आहे ते काय सर्व्हिस रोडची वगैरे डागडुजी केली की नाही किंवा घाटामध्ये काम कुठपर्यंत आलं नाही तेवढं सांगता येणार नाही. पण ते देखील मी घाटाच्या टॉपला गेल्यावर तुम्हाला सर्व अपडेट देईन की किती टक्के ॲव्हरेज ते काम झालेलं आहे ते. परशुराम घाटात जातो आपण आणि तुम्ही इकडे बघू शकता की राईट साईडला ती कॉन्क्रीटची लेन झालेली असा. आता आपण घाट चढतो युट्यूबवरून चालू होता आणि इकडे पण हे रिटेनिंग वॉल वगैरे बनवण्याचं काम चालू आहे. आता इकडे नाईटला काम वाटतं बंद आहे. पॉम्पलेट मशीन वगैरे सर्व बंद असतात. पण तिकडे कॉन्क्रीटची लेन वगैरे झालेली होती. आता पुढे माझ्याकडे लेवलिंगसाठी काम चालू होता. इकडे डाव करतो तर मागे बघितलं तर एक 100-200 मीटर काम झालेलं होतं कॉन्क्रीट लेनचं. इकडे बघायचे रिटेनिंग वॉल वगैरे छोटे बांधून बरोबरच्याने काम चालू होतं मस्त म्हणजे फुल स्पीडीवर. लास्ट टाईम गेलेलं त्यावेळी पण असंच चालू होतं पण त्याच्यापेक्षा प्रगती दिसते. आता येऊ पण लवकर नव्हता येऊ पण लवकर करते. इकडे बरोबरचं वगैरे काम होतं आणि व्यवस्था जरा खराब होतं पण आता जरा पॅचअप वगैरे केले नाही त्याच्यामुळे जरा बरं वाटतं गाडीमध्ये बसायला. हे चालवणार आहे तुम्ही जरा व्यवस्थित चालू. तर लास्ट टाईम तर इथं भरपूर खर्च होते तर आता बसेस चालू झाल्या आहेत आपल्या. जस्ट जॉली बस क्रॉस झाली गोव्याची असेल वाटतं. त्यानंतर आता पुढे आपल्याला अजून कोणकोणत्या बसेस मिळत आहेत
घाट चढतोय आणि आता थोड्याच वेळेला पण घाटाच्या टॉपवर पोहोचतो. आता पुढे एक मोठा टर्निंग येणार आहे, यू टर्न. कशेडी घाटाचे सर्वात महत्त्वाचं वळण आहे ते. 12 वाजले आणि आपण कशेडी घाटाच्या टॉपवर पोहोचतोय माथ्यावर. मला वाटतं आता 12:15 होतील आणि 12:30पर्यंत आपण कोल्हापूरमध्ये असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यानंतर बसेस मिळतील कोल्हापूर नंतर महाडपर्यंत. मग अशी चुकून मी 1:15 आणि 1:30 बोललेलो. तर आता उतरताना बघूया कोणत्या बसेस मिळत आहेत. शक्यतो 1 वाजल्यानंतरच बसेस चालू होतील असा माझा तरी अंदाज आहे. तर पहिली बस महालक्ष्मी ट्रॅव्हल्स आता सुरुवात झालेली असा आपल्याकडचे बसेस येऊ. महालक्ष्मी ट्रॅव्हल्सने सुरुवात झाली. आता एका लाईनीत सगळे असतात. कारण जेवल्यानंतर हे सगळे एकत्रच निघतात. थोडेसे पुढे मागे असतात पण अर्ध्या तासाच्या अर्धा पाऊण तासाच्या अंतरामध्ये सगळे बसेस क्रॉस होतात आपल्याकडे. घाट उतरताना भेटले आता एक 12-10 वगैरे झाले असतील. दुर्गा माऊली बस क्रॉस झाली आणि आता जॉन पण रेडी होता. कारण आता मगाशी फोन करणे होतो एक 10 मिनिटापूर्वी. नवरा देवीच्यावर येणारी महाडमध्ये होती. एक ट्रॅव्हल्स येतं कोणते ती बघूया. हा माणेश्वर ट्रॅव्हल्स. माणेश्वरी पण सेम रूटलाच असा. या बसचा जो रूट असा नवला देवी त्याच बसचा रूट असा सेम. ती बस माझ्या मते मोहन बापर्डेकच जातात मानेश्वर. नवला देवी ट्रॅव्हल्स बैराई दर्शन चौकात होय. चला चला जॉन आता उतरलो. त्या बसने आता परत गावात जातो रिटर्न. चला आपण चाललो मुंबई. आता अजून मुंबई आपल्या कोणत्या बसेस मिळते. पण एक विषय असं की आपलं जो सबस्क्रायबर खूप असतात ज्यांकाही आपल्या बसचे व्हिडिओ आवडतात तर त्यांच्यासाठी खास असा आपल्या बसचा लागतात पुढच्या केबिनमध्ये. आणि स्वतः माका पण भरपूर बस आवडतात पुढच्या केबिनमध्ये बसून. साई ट्रॅव्हल्स 9797 नवीना. येस नवीन असा गरुडा थीमवाली बस साई ट्रॅव्हल्स देवगड किंग. तर अजून बघूया आपल्या कोणकोणते बसेस मिळतात. आपण एंटर करतोय कोल्हापूरमध्ये. कशेडी घाट उतरला आहे आणि नवला देवी ट्रॅव्हल्स पण क्रॉस झाली. साई ट्रॅव्हल्स क्रॉस झाली. त्याच्यानंतर प्राजक्त ट्रॅव्हल्स क्रॉस झाली पण मी शूट चालू करायच्या आधीच क्रॉस झाली. आणि अजून एक सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी येताना आता ऑब्झर्व केलं किंवा भरपूर म्हणजे आता जे इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूबला सध्या आपल्या कोकण बसच्या रील्सचा वगैरे पूर्ण ट्रेंडिंगला टॉपिक आहे. मस्त म्हणजे जे यंग जनरेशन आहेत पूर्ण युवा पिढी तर बसेसचे रील्स वगैरे बनवून इंस्टाग्रामला यूट्यूबला पोस्ट करत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला देखील एक उत्साह येतो. म्हणजे आता रात्रीचे 1 वाजले तरी देखील झोप नाही त्या बसच्या प्रवासाची मजा घेतो. आणि सर्व पण तुम्ही बघितलं असतं की रोडच्या साईडला उभं राहून आपल्या स्मार्टफोनमध्ये बसचं वगैरे शूट करत असतात. ते कोणतेही बस मिळतो आपल्या कोकण पट्ट्यातली तर त्याची व्हिडिओ करून त्याला एक धमाकेदार सॉन्ग लावून ती रील आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला शेअर करतात. त्यासोबत आपले भरपूरसे असे ग्रुप आहेत जे कोकण बसेसच्या नावाने खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचा देखील रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. भरपूर मजा येते अशा प्रवासाला आणि अशा बसमध्ये प्रवास करण्याचा. तर अकोला काय बस म्हणून मी
व्हिडिओ ऑन केलेला आहे. पण टरक होतो पण टरक लोहारे लेफ्ट साईड महाड मेन सरळ. मग इंस्टाग्रामवरून मला अजून एक गोष्ट आठवली की जी आता जी युवा पिढी आहे ती सर्व बसेसची रील्स इंस्टाग्रामवर पोस्ट करत असते. पण जे आपले ड्रायव्हर्स आहेत त्यांची देखील दाद द्यावी लागेल. ते देखील लाईट्स हॉर्न वगैरे मारून त्यांना देखील प्रोत्साहित करत असतात. आता याच बसला आता मी येईपर्यंत 3 ते 4 वेळा व्हिडिओ शूटसाठी मुले उभी होती. आणि केदार दादा त्याच्यानंतर सचिन दादा यांनी देखील लाईट्स आणि हॉर्न ठेवून त्यांचा देखील उत्साह वाढवला. आणि हे सर्व रील्स वगैरे बघून इतर जण देखील प्रोत्साहित होतात. त्यांना देखील वाटतं की अशा रील्स आपल्या अकाउंटला देखील असाव्या. भरपूर मजा येते असे रील्स वगैरे बनवताना. आणि त्याहून जास्त मजा येते आम्हाला असे व्हिडिओ बनवताना. याने 2 कामं होतात. पहिली गोष्ट म्हणजे बसचा आनंद घेता येतो प्रवासाचा. त्याचबरोबर आपला जो मुंबई गोवा हायवे ह्याचं काम चालू आहे गेली 10 वर्ष. त्याच्याबद्दल बोललेलं चांगलं. तर त्या हायवेचे देखील अपडेट मिळतात. अशा दोन्ही गोष्टी साध्य होतात. तर आता थोड्या वेळाने मी आराम करायला दिला कारण आता 1 वाजून गेला आहे. थोडासा आराम केला तर उद्या सकाळी कामं आठवायला मिळतील पटापट. कारण उद्या लगेच संध्याकाळी परत मी बसने बसणार आहे. ती देखील तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर उद्याची ट्रॅव्हल्स कोणती आहे अजून फिक्स नाही आहे. पण शक्यतो आर्या ट्रॅव्हल्स किंवा शिव ट्रॅव्हल्स असेल. त्या दोघांपैकी एक असेल. कारण मागच्या वेळी आर्या ट्रॅव्हल्सचा व्हिडिओ मिस झालेला. माझं म्हणजे प्लॅनिंगची अर्जंट मीटिंग असल्यामुळे 1 दिवस मी पुढे ढकललेला. त्यामुळे आपण साईरामची व्हिडिओ बनवलेली. पण त्या व्हिडिओला देखील खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. जर ती तुम्ही व्हिडिओ बघितली नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा. साईराम ट्रॅव्हल्स, महालक्ष्मी ट्रॅव्हल्स, स्वामी रामेश्वर, ठाणेश्वर, श्री ट्रॅव्हल्स अशा बहुतेक ट्रॅव्हल्सचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते देखील तुम्ही नक्की बघा. आणि यापुढे देखील ज्या ज्यावेळी आपलं मुंबईला काम असेल किंवा ज्या ज्यावेळी आपण बसने प्रवास करू त्यावेळी एका नवीन बसचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहणार आहे. त्यासाठी आपल्या सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. एकदम हे बघा ही खरी मजा आहे. तिकडून देखील हॉर्न आपल्याला ऐकायला मिळतो आणि इकडून देखील हॉर्न. हा पुढे आहे कोल्हापूर आणि महाडमध्ये टोल नाका. मस्त भरपूर मजा येते प्रवासाला. बघूया कोणती ट्रॅव्हल्स आहे ती. काव्या काव्या ट्रॅव्हल्स स्वामी रामेश्वर. सही स्वामी रामेश्वरची देखील व्हिडिओ बनवलेली आहे. विरार आसरा. एस टी महामंडळाची बस निघली. पण आपल्याकडे तिथं राजापूर किंवा बोरिवली असेल कदाचित. आपण पोहोचलो आहे महाडमध्ये आणि बसेस क्रॉस होत आहेत आपल्याला. सर्व कोकणातल्या बसेसचं क्रॉसिंग चालू आहे. आणि हे आपली आनंदवाडी प्रीमियर लीग त्याचं देखील लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. नंतर वैभववाडीला 18 मॉलमध्ये 27 वाजता तर बघूया कोण जिंकले ते. त्यानंतर वैभववाडी जिंकणार आहे तर 80% निश्चित आहे. पण क्रिकेट हा खेळ अनिश्चित असल्यामुळे कन्फर्म सांगू शकत नाही शेवटच्या बॉलपर्यंत कोणती टीम जिंकली. यामध्ये आपल्याला या सर्व बसेस क्रॉस होत आहेत. एस टी महामंडळ. आर्या दुर्गा ट्रॅव्हल्स. हे बघा मगाशीच मी व्हिडिओमध्ये बोललेलो की ज्यावेळी असा सिंगल लेन 2 रस्ता होता ना त्यावेळी ह्या ज्या बसेस क्रॉस व्हायच्या तर त्या क्रॉस होण्याची एक वेगळीच मजा अनुभवायला मिळायची. पण आता ज्यावेळी
डबल लेन रस्ता झाला आहे, तर त्यावेळी क्विकली एकदम बसेस निघून जातात, अगदी क्षणाचा विलंबही न करता. त्यामुळे कळत नाही, पण तो देखील आपण आता अनुभव घेतला. शिवरामेश्वर, आचरा, बाणे. पाचव्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलमध्ये षटकार मारून रणस्थळ वैभववाडीने आनंदवाडी चषक जिंकलेला आहे. गेल्या वर्षी पण वैभववाडीने 8 वर्ष राजीवदादा देखील खुश झाले. पूर्ण लाईव्ह औदुंबर छाया कुठे कायची या रत्नागिरी. ओके, म्हणजे आपण आता अंधेरी केलं आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. नेक्स्ट स्टॉप असेल जोगेश्वरी. तर शंकरवाडीत उतरलेलं आहे हायवरती. होय, शंकरवाडी टाकणकडे धाके पार्क बिल्डिंग.